मनोहर भिडे यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल अनुद्गार काढून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरल्याबद्दल मंद्रुप येथील काँग्रेस कार्यकर्त्यांनी भिडेंचा निषेध व्यक्त करत त्यांच्यावर गुन्हा नोंद करून तात्काळ तुरुंगात टाकावे अशा मागणीचे निवेदन मंद्रुपच्या अपर तहसीलदार कार्यालयाचे नायब तहसीलदार जितेंद्र मोरे यांना दिले. यावेळी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मोतीराम चव्हाण, जिल्हा सचिव महम्मद शेख, तालुका महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्ष अरुणा बेंजरपे, वरिष्ठ उपाध्यक्ष रेवंत सिद्ध मेणगुदले, तालुका उपाध्यक्ष सुरेखा पुजारी, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष अमीर शेख, सिद्धू खरा, सेवादल यंग ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष मौलाली शेख, अमृता चव्हाण ओबीसी सेलचे शब्बीर नदाब, येळगावचे उपसरपंच महबूब शेख, गुंजेगाव उपसरपंच तुकाराम भडकुंबे, सेवादल तालुका उपाध्यक्ष दत्ता पवार, राघवेंद्र तिवारी, इलाही बागवान, दगडू राठोड आदी यावेळी उपस्थित होते. दरम्यान ही बातमी वृत्त संकलित केली आहे लोकप्रधान न्यूज चॅनलचे दक्षिण सोलापूर तालुक्याचे प्रतिनिधी नारायण घंटे यांनी. जातीयवादी मनोरुग्ण असणाऱ्या मनोहर भिडे यांनी देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्याबद्दल अवमानकारक शब्द खालच्या पातळीवर जाऊन महात्मा गांधी यांच्याबद्दल त्यांनी बोललेला आहे. या भिडे हा मनोरुग्ण आहे. हा कधी महात्मा फुलेबद्दल बोलतो, कधी गांधीजीबद्दल बोलतो, कधी सावित्रीबाई यांच्याबद्दल बोलतो. याची मानसिकता हे द्वेष पसरवण्याची आहे. या राज्यातील सरकार हा सरकारचा जावाही लागतो का? आतापर्यंत ह्याला अटक करण्यात आलेली नाही असल्या या महामानवांचा अपमान करणाऱ्या ह्या नालायक माणसाला तात्काळ अटक करून गुन्हा नोंद करून ह्याच्यावर कारवाई करण्यात यावी. हा देशातील एक स्वातंत्र्य जे स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या महात्मा गांधी यांना जगात ओळख आहे. हा नालायक त्याच्या काठी महात्मा गांधीजीच्या काठीच्या लायकीचा नाही आहे. हा महात्मा गांधी यांना बदनाम करण्याचं जो षडयंत्र करत आहे तात्काळ ह्याच्यावर कारवाई करावं. आम्ही तमाम तालुका काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आमच्या तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आताच कमिटीच्या वतीनं आदरणीय नानाभाऊ पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली देशाचे नेते आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचप्रमाणे प्रणितीताई शिंदेच्या नेतृत्वाखाली आदरणीय सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मालेश्वरू धवलसिंह दादा मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि सिद्धारामजी म्हेत्रे साहेब आणि आमच्या तालुक्याचे अध्यक्ष हरीश पाटीलजी, महिला अध्यक्ष बेजरेपिताई, मोहम्मद शेख, मोतीराम चव्हाणजी या सगळ्याच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज मनोहर भिडेच्या बाबतीमध्ये या ठिकाणी देशाचे राष्ट्रपिता म्हणून ह्या ठिकाणी महात्मा गांधीजींना आपल्या देशानं असा बहुमान दिला आणि मनोहर भिडेसारख्या असण्या लालायक माणसाने डायरेक्टली जातीवादक अशा पद्धतीनं निर्लज्ज अशा पद्धतीचं कळस गाठून ज्यांनी या देशाचे राष्ट्रपती म्हणून ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं एका काठीवर अशा माणसाला मनोहर भिडेसारख्या मनोवृत्ती मनोरुग्णाच्या अशा व्यक्तीला निश्चितपणानं या ठिकाणी गुन्हा नोंद झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि त्याचप्रमाणे दक्षिण सोलापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं, सेवादल काँग्रेस कमिटीच्या वतीनं, महिला काँग्रेस कमिटीच्या वतीनं, अल्पसंख्याक सेलच्या काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आपण नायब तहसीलदारला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे त्या मनोहर भिडेला सगळ्यात जास्तीत जास्त अशा पद्धतीची कठोर शिक्षा या ठिकाणी राज्य सरकारने पाठीशी न घालता या ठिकाणी सगळ्या तमाम भारतातल्या जनतेचं हा अपमान आहे अशा पद्धतीचा विचार करून या ठिकाणी मनोहर भिडेसारख्या या मनोरुग्णाला या ठिकाणी गुन्हा नोंद करावा अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आहे.